धनलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर पहिला आणि दुसरा मजला गांधी चौक सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। स्वच्छ भारत अभियानांतर्गत गांधी जयंतीचे औचित्य साधून संपूर्ण देशात महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं। या स्वच्छता अभियानांतर्गत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने शेकडो स्त्री सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, देवगड, कणकवली, मालवण, वेंगुर्ला, कुडाळ, बांदा, परोळा या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून त्या ठिकाणचा कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली। यावेळी सावंतवाडी, बेळगाव रोड या भागात स्वच्छता करण्यात आली। यावेळी सावंतवाडीचे प्रांताधिकारी श्री प्रशांत पानवेकर, मुख्याधिकारी सागर साळुंके, आरोग्य निरीक्षक श्री पांडुरंग नाटेकर, पोलीस उपनिरीक्षक शेखर दाभोळकर, नगरपालिकेचे कर्मचारी तसंच डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे शेकडो स्त्री सदस्य उपस्थित होते।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.